जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी महेंद्र तिलंगरे इंदिरा एज्युकेशन अँड सर्व्हिसेसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर आपण UPSC चा GS 1, 2, 3, 4 याचा पूर्ण सिलॅबस बघितलेलाच आहे. तर त्यामध्ये जे सायन्स अँड टेक आहे, तर त्यामध्ये आपण जो सिलॅबस बघितलेला आहे त्यामध्ये मी सांगितलं होतं की बायोलॉजी, केमिस्ट्री अँड फिजिक्स ह्या तिन्ही सब्जेक्टचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर जो आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे तो आपण अभ्यास करणारे आज बायोलॉजी स्टार्ट करतो आहे आपण. तर लेक्चर सुरू करण्या अगोदर आपणा सर्वांना एक विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे आपले ग्रामीण भागातील मित्रमंडळी आहे त्यांना UPSC चा किंवा MPSC चा मराठीतून अभ्यास करण्यास मदत मिळेल. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी शेअर करा. तर आपण बायोलॉजी स्टार्ट करतोय. तर बायोलॉजी म्हणजे काय? तर बायोलॉजी म्हणजे जीवशास्त्र. ओके, बायोलॉजीला मराठीत आपण जीवशास्त्र म्हणतो. तर सजीव जे सजीवसृष्टीचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला आपण काय म्हणतो? जीवशास्त्र म्हणतो. ओके, त्यानंतर आपण जे बायोलॉजी आहेत, तर बायोलॉजी हा शब्द किंवा ही संकल्पना कुठून आणलेली आहे? ग्रीक भाषेतून आलेली आहे. तर ग्रीक भाषेतून कशी आली? तर दोन शब्द होते जे, एक बायो आणि एक लॉजी. तर बायो शब्द म्हणजे जीवन किंवा लाईफ म्हणू शकतो आपण, आणि जे लॉजी आहे त्या शब्दाचा अर्थ शास्त्र होतो किंवा सायन्स म्हणू शकतो आपण. तर असा दोन ग्रीक शब्दांचा मिळून एक बायोलॉजी हा शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर आपण बघू जे जीवशास्त्र आहे, बायोलॉजी ह्या शब्दाचा सर्वप्रथम उल्लेख कोणी केला? तर 1801 किंवा 1802 असं म्हणू शकता तुम्ही, कारण की भरपूर पुस्तकांमध्ये 1801 लिहिलेलं आहे, भरपूर पुस्तकांमध्ये 1802 लिहिलेलं आहे, त्यामुळे मी दोन्हीसुद्धा घेतले तारखी. तर जे सर्वात पहिले फ्रान्सचे जे शास्त्रज्ञ त्यांनी लॅमार्क, फ्रान्सचे शास्त्रज्ञ लॅमार्क यांनी बायोलॉजी शब्दाचा उल्लेख केला, आणि जर्मन शास्त्रज्ञ एक जे ज्यांचं नाव आहे ट्रेव्हिरेन्स. ओके, ट्रेव्हिरेन्स, तर त्यांनीसुद्धा बायोलॉजी ह्या शब्दाचा उल्लेख केला. तर फ्रान्स शास्त्रज्ञ लॅमार्क आणि जर्मन शास्त्रज्ञ ट्रेव्हिरेन्स. त्यानंतर जो जीवांचा अभ्यास करण्यालाच आपण जीवशास्त्र म्हणतो. त्यानंतर जीवशास्त्राचे जनक हा प्रश्न SSC ला सुद्धा विचारलेला आहे आणि MPSC ला सुद्धा विचारलेला आहे. तर आपण बघू जीवशास्त्राचे जनक, फादर ऑफ बायोलॉजी. फादर ऑफ बायोलॉजी कोण आहेत? ॲरिस्टॉटल. ॲरिस्टॉटलला अरस्तू सुद्धा म्हणतात. भरपूर पुस्तकात ॲरिस्टॉटल नाव लिहिलेलं आहे आणि भरपूर पुस्तकात अरस्तू लिहिलेलं आहे. तर कन्फ्यूज होऊ नका. त्यानंतर आपण बघू की जे बायोलॉजी आहे त्याचा जो दोन भागात विभाजन करण्यात आले बायोलॉजीचा, एक जीवशास्त्राचे वर्णन दोन भागात करण्यात आलेलं आहे. तर एक प्राणीशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र. तर प्राणीशास्त्राला आपण काय म्हणतो? झूलॉजी. आणि वनस्पती शास्त्राला आपण म्हणतो बॉटनी. तर प्राणीशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र, तर हे दोनच शाखा आहेत असं नाही, कारण की ह्याच्या आणखी भरपूर वेगवेगळ्या शाखा आहेत. कारण की जसजसा सजीवसृष्टीचा विकास होत गेला तसतसे त्याचे वेगवेगळ्या शाखा निर्माण होत गेल्या, किंवा त्याच्या ज्या उपशाखा म्हणतो आपण त्या निर्माण होत गेल्या. तर आपण ज्या महत्त्वाच्या आहेत त्या बघू फक्त. तर जीवशास्त्राचे जे जनक आहेत, अरस्तू यांनी याला दोन भागामध्ये विभागलं, एक प्राणीशास्त्र एक वनस्पतीशास्त्र. तर प्राणीशास्त्राचे जनकसुद्धा अरस्तूच आहेत, ज्यांनी बायोलॉजी शास्त्राचे जे जनक आहेत तर त्यांचा जो कालावधी आहे, त्यांचा जो जीवन कालावधी आहे तो बघू आपण. जो आपण BC म्हणतो म्हणजे इसवीसनपूर्व 384 ते 322 इसवीसनपूर्व अरस्तूचा जीवन कालावधी आहे. तर त्यांनी एक पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकाचं नाव काय आहे? हिस्टोरिया ॲनिमोलियम. तर लक्षात ठेवा की अरस्तूने जे पुस्तक लिहिलं त्याचं नाव काय आहे? हिस्टोरिया ॲनिमोलियम. तर त्यांनी त्या पुस्तकात काय लिहिलेलं आहे? 500 प्रकारच्या प्राण्यांचे वर्णन केलेले आहे त्यामध्ये.
प्राणीशास्त्राचे जनक अरस्तू, अरस्तूने एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्या पुस्तकाचं नाव हिस्टोरिया ॲनिमेलियम, आणि त्या पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे, 500 प्रकारच्या प्राण्यांचे वर्णन केलेले आहे. त्यानंतर जे वनस्पतीशास्त्र आहे, तर वनस्पतीशास्त्राचे जे जनक आहेत ते थिओफ्रॅस्टस, तर थिओफ्रॅस्टस हे ॲरिस्टॉटल किंवा अरस्तूचे शिष्य आहेत. तर वनस्पतीशास्त्राचे जे जनक आहेत ते थिओफ्रॅस्टस, तर थिओफ्रॅस्टस यांनी एक पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकाचं नाव आहे हिस्टोरिया प्लॅन्ट्रम. तर हिस्टोरिया प्लॅन्ट्रम हे पुस्तक कोणी लिहिलं, थिओफ्रॅस्टस. तर थिओफ्रॅस्टसनी जे पुस्तक लिहिलेलं आहे हिस्टोरिया प्लॅन्ट्रम, तर त्या पुस्तकामध्ये त्यांनी 500 प्रकारच्या वनस्पतीचे वर्णन केलेले आहे. किती? 500 प्रकारच्या वनस्पतीचे वर्णन केलेले आहेत. त्यानंतर आपण जे महत्त्वाचे जीवशास्त्र, जीवशास्त्राच्या ज्या विविध शाखा आहेत आणि त्यांचे जे जनक आहेत ते बघणार आहोत. तर आपण जे जीवशास्त्राचे शाखा आणि त्याचे वेगवेगळे जनक बघणार आहोत, शाखेचे जनक बघायचे आहेत आपल्याला त्या. तर जीवशास्त्र, जीवशास्त्राचे जे जनक आहे अरस्तू आपण ते बघितलंच, वनस्पतीशास्त्राचे जनक आहेत थिओफ्रॅस्टस हे बघितलेलंच आपण. त्यानंतर जीवाश्मिकी, जीवाश्मिकीचे जे जनक आहेत तर त्यांना, त्यांचं नाव आहे लिओनार्डो डी विन्सी, लिओनार्डो डी विन्सी. त्यानंतर जे सुजनिकी, सुजनिकी शास्त्राचे जे जनक आहेत त्यांचं नाव आहे एफ गाल्टन, एफ गाल्टन. त्यानंतर आधुनिक वनस्पतीशास्त्राचे जे जनक आहेत त्यांना लिनियस असं म्हणतात. त्यानंतर प्रतिरक्षाशास्त्र, प्रतिरक्षाशास्त्राचे जे जनक आहेत ॲडवर्ड जेनर, ॲडवर्ड जेनर. ओके. त्यानंतर अनुवंशिकी जे शास्त्र आहे त्याचे जे जनक आहेत त्यांचं नाव आहे ग्रेगर जॉन मेंडल, ग्रेगर जॉन मेंडल. त्यानंतर आधुनिक अनुवंशिकी याचे जे शास्त्रज्ञ आहे त्यांचं नाव आहे, किंवा याचे जे जनक आहेत त्यांचं नाव आहे टी एच मार्गन. त्यानंतर पेशीशास्त्र, पेशीशास्त्राचे जनक कोण आहेत, तर रॉबर्ट हुक. त्यानंतर वनस्पती चित्रण, वनस्पती चित्रणचे जे जनक आहेत त्यांचं नाव आहे क्रेटियस. त्यानंतर वनस्पती शारीरिकी, वनस्पती शारीरिकी याचे जनकचं नाव काय आहे, एन ग्रीव. त्यानंतर याच्या पुढं कंटिन्यू करू आपण. जे जंतुशास्त्र आहे, जंतुशास्त्राचे जनक अरस्तू आहे, ते सुद्धा बघितलं आपण. त्यानंतर वर्गिकी, वर्गिकीचे जे जनक आहेत ते लिनियस आहेत. त्यानंतर आधुनिक भ्रूणशास्त्र, तर आधुनिक भ्रूणशास्त्राचे जे जनक आहे वॉन बेअर. त्यानंतर चिकित्साशास्त्र, चिकित्साशास्त्र म्हणजे मेडिसिन, तर हिपोक्रेट्स, हिपोक्रेट्स हे नाव आहे शास्त्रज्ञाचं. तर तुम्ही सर्वांनी थ्री इडियट्स बघितलंच असेल, त्यात आमिर खान करीना कपूरला म्हणतो की तुम्ही ती शपथ घेतात, तिला काय म्हणतात, हिपोक्रेट्स. तर हिपोक्रेट्स हे शास्त्रज्ञाचं नाव आहे जे मेडिसिनचे जनक आहेत, चिकित्साशास्त्र. तर ती शपथ काय असती, की कोणत्या पेशंटला तुम्ही नाही म्हणणार नाही, तर ती ह्या शास्त्रज्ञाच्या नावाने शपथ दिली जाते त्यांना. त्यानंतर जी औतिकी आहे, औतिकीचे जे जनक आहेत त्यांचं नाव आहे मॉर्सेलो मॅल्पिली, मॅल्पिजी, मॉर्सेलो मॅल्पिजी. त्यानंतर जे उत्तरी जे उत्तरी वर्तन आहे त्याचा सिद्धांत जो मांडलेला आहे, उत्तरी वर्तन याचा जो सिद्धांत मांडणारे जे जन, किंवा ह्या सिद्धांताचे जे जनक आहेत त्यांचं नाव आहे ह्युगो डी व्रीज, ह्युगो डी व्रीज. त्यानंतर जे तुलनात्मक शारीरिकी आहे, तुलनात्मक शारीरिकी त्याचे जनक आहे जी क्यूवियर, जी क्यूवियर. त्यानंतर कवकशास्त्र, कवकशास्त्राचे जे जनक आहेत मैकेली. त्यानंतर वनस्पती जी कारिकी आहे, वनस्पती कारिकी त्याचे जे जनक आहेत त्यांचं नाव आहे स्टीफन हेल्स, स्टीफन हेल्स. त्यानंतर जीवाणुशास्त्र, जीवाणुशास्त्र, जीवाणुशास्त्राचे जनक आहे ल्यू, ल्यूवेहॉक, ल्यूवेहॉक. त्यानंतर सूक्ष्मजीवशास्त्र,
तर सूक्ष्मजीवशास्त्राचे जनक हे लुई पाश्चर. तर लुई पाश्चरबद्दल पण तुम्हाला माहिती आहे की त्यांनी लसेचा शोध लावला होता. त्यानंतर काही भारतीय शास्त्रज्ञ बघू आपण, जे भारतीय जनक आहेत, भारतीय शाखेचे जनक. तर हे आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे, UPSC MPSC साठी. तर भारतीय का, तर भारतामधले कवचशास्त्राचे जनक, तर भारतामधले ते, म्हणून भारतीय कवचशास्त्र जे जनक आहे त्यांचं नाव आहे ई जे बॅटलर. ओके, ई जे बॅटलर. त्यानंतर भारतातील जे ब्रायोलॉजी, भारतातील जी ब्रायोलॉजी त्याचे जे जनक आहे एस आर कश्यप. त्यानंतर जी भारतीय परिस्थिती आहे, पारिस्थिकी, जी भारतीय पारिस्थिकी आहे त्याचे जे जनक आहेत त्यांचं नाव आहे आर मिश्रा. त्यानंतर जे भारतीय शैवाल शास्त्र त्याचे जनक आहे MOP आयंगर. तर हे चारही नावं आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, तर हे पाठ करून टाका. त्यानंतर आपण नेक्स्ट बघू, हे काही जीवशास्त्राच्या प्रमुख शाखा आहे आणि त्याच्याशी संबंधित जो अभ्यास केला जातो त्यांचा नाव आहे. तर ॲपिकल्चर, ॲपिकल्चर हे कशाशी संबंधित आहे, मधमाशीचं पालन किंवा त्यांचं मध निर्मिती किंवा त्यांच्यावर जो रिसर्च केला जातो मधमाशीवर त्याच्याशी निगडित आहे ॲपिकल्चर. ॲपिकल्चर म्हणजे मधमाशी, मधमाशी अभ्यास म्हणू शकता तुम्ही. त्यानंतर एंटोमोलॉजी, एंटोमोलॉजी कीटकांचा अभ्यास, पण कोणत्या कीटकांचा, जे आपले पीक आहेत पिकावर जे कीटक नुकसान करतात, ते जे नुकसान करणारे कीटक असतात त्याला म्हणतात एंटोमोलॉजी, एंटोमोलॉजी शास्त्रामध्ये येत होते. त्यानंतर सोरोलॉजी, सोरोलॉजीचे जे सोरोलॉजी कशात येतं, जे पाल विषयक अभ्यास करतात, म्हणजे जी भीतीवर असते ती पाल, चिपकली म्हणतो आपण त्याला. त्यानंतर ऑर्निथोलॉजी, ऑर्निथोलॉजी म्हणजे पक्ष्यांच्या प्रजातीचा किंवा आहार किंवा राहणीमान, त्यांचा विहार, याचा सगळ्यांचा अभ्यास करतो, त्याला त्याला काय म्हणतात, ऑर्निथोलॉजी. त्यानंतर इक्थिओलॉजी, इक्थिओलॉजी कशासाठी, माशा संबंधित. त्यानंतर जे पिसिकल्चर आहे, पिसिकल्चर म्हणजे मत्स्यपालन संबंधी अभ्यासक्रम. त्यानंतर जे ओफिओलॉजी, ओफिओलॉजी कशा संदर्भात आहे, जे साप आहे, स्नेक म्हणतो आपण त्याच्या संदर्भात. त्यानंतर जे सेरिकल्चर आहेत, सेरिकल्चर म्हणजे जे रेशमी कीटक आहे ज्याच्यापासून आपल्याला रेशम मिळते, ज्या किड्यांपासून, त्या किड्यांचा अभ्यास म्हणजे सेरिकल्चर. त्यानंतर फायकोलॉजी, फायकोलॉजी म्हणजे शैवालाचा अभ्यास करणे. त्यानंतर एन्थोलॉजी, एन्थोलॉजी म्हणजे फुलाविषयीचा अभ्यास. त्यानंतर फोमोलॉजी, फोमोलॉजी म्हणजे फळाविषयींचा अभ्यास. त्यानंतर सिल्विकल्चर, सिल्विकल्चर कशाबद्दल, वनवृक्ष, वनवृक्ष म्हणजे आपण त्याला मराठीत गायरान किंवा जंगल म्हणू. त्यानंतर जे इंड्रोलॉजी आहे, सॉरी डेंड्रोलॉजी, डेंड्रोलॉजीचा जो डेंड्रोलॉजीमध्ये वृक्षसंबंधी सखोल अभ्यास. वृक्ष म्हणजे जे जंगलात किंवा दुसरीकडे नसतात, जे जे सिल्विकल्चर आहेत त्या म्हणजे जे जंगलात, जे विविध त्याला काय म्हणता येईल, बायोडायव्हर्सिटी असलेले जे वृक्ष असतात ते सिल्विकल्चरमध्ये येतात, आणि जे रेग्युलरली सापडले जातात ते डेंड्रोलॉजीमध्ये, वृक्षसंबंधी सखोल अभ्यास. त्यानंतर मायकोलॉजी, मायकोलॉजी हे कवक जे संरचना असते, कवक संरचना, तर कवकांची जी संरचना आहे त्याचा जो अभ्यास करतात त्याला मायकोलॉजी म्हणतात. तर हा एक जनरल स्टडी झाला बायोलॉजीचा, हे बेसिक लेक्चर झालं. तर बेसिक लेक्चर तुम्हाला कळालं असेल. तर मी याच्यात काही सुधार केला पाहिजेत का असं कधी वाटत असेल तर प्लीज मला तुम्ही तसे कॉमेंट द्या, आणि मग मी तो सुधार करण्याचा प्रयत्न करेन. तर हे बायोलॉजीचं आपलं बेसिक लेक्चर झालं. तर तुम्ही ह्या व्हिडिओ लेक्चरला प्लीज शेअर करा, जेणेकरून आपले जे ग्रामीण भागातील मित्रमंडळी आहे त्यांना फायदा होईल.
तर जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.